जे आत्ता आपण एक्सपिरियन्स करतो, जे आत्ता आपली मेंटॅलिटी म्हणा, सायकॉलॉजी म्हणा, हे सगळं जे आत्ता आपण एक्सपिरियन्स करतोय तेच 5,000 वर्षापूर्वी पतंजलींनी लिहून ठेवलेलं आहे. अच्छा. आणि हठयोगामध्ये म्हटलंय की तुमचा जो श्वास आहे, प्राण जो आहे आतमध्ये जाणारा, बरं. तोच जर का बॅलन्स नसेल तर तुमचा चित्ताच्या वृत्तीमध्ये फ्लक्च्युएशन्स येतात. मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम हां. वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणप्रपदे, असं एक म्हणजे मारुती. म्हणून हिमालयात हे योगी हठयोग करतात, हो, वर्षानुवर्षे एका घोर पायावर उभे तपस्या राहतात, करतात. एक हात वर करूनच अगदी. अनेक वर्ष हो. हे होतात. ह्यातनं त्यांना काय प्राप्त होतं म्हणजे अणिमा, लघिमा, गहिमा, महिमा, त्यानंतर ईशित्व, प्राकाम्य, प्रज्ञा, वशित्व असे अष्टसिद्धी दिलेल्या आहेत. पण समजा त्यांनी आयुष्य घालवलं आणि त्यांना ते प्राप्तच नाही झालं, तर त्यांचं आयुष्य व्यर्थ गेलं का त्यात जे मिळवलं ते पण भरपूर आहे, असं जरा थोडासा त्यांना कदाचित ही जाणीवच नसते. तुम्ही विचार करा, 10 सेकंद तुम्हाला थांबता येतं का वृक्षासनामध्ये? नाही. ते लोक तसे असतात आणि ऊन वारा पाऊस मध्ये असतात. की सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य. म्हणजे श्वास घ्यायला जेव्हा आपल्याला एफर्ट्स घ्यावे लागतील त्यावेळेला आपण त्याच्याकडे लक्ष देणार. असं होतं. कारण बरेच जण इतके चुकीचे प्राणायाम करतात अच्छा. आणि त्यामधून नसलेले रोग पण येऊ शकतात. अरे बापरे, असं पण आहे. असं आहे. नमस्कार, मी वैभव कुलकर्णी. आपण बघत आहात स्वनिर्मिती. आज आपल्या पॉडकास्टसाठी आलेल्या पाहुण्या आहेत एक योगतज्ञ, प्राणजीवा योगालयाच्या सर्वेसर्वा समिधा कोकाटे. नमस्कार समिधा मॅडम. नमस्कार. आज आपण आजच्या पॉडकास्टमध्ये, आता योग आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण अजून डीपमध्ये त्यातलं काही आपल्याला कळतंय का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे फक्त आपण समजतो योग म्हणजे फक्त व्यायाम, तर त्याच्या पलीकडे अजून काय आहे हे आपल्याला आज समिधा मॅडमकडून जाणून घ्यायचं आहे. माझा पहिलाच प्रश्न आहे, योग की योगा? खरं तर योग हा शब्द आहे आणि हा जो आपला म्हणजे ट्रेडिशनल योग आपण म्हणतोय, तर त्यामध्ये पतंजली योगसूत्र हे आम्ही म्हणजे जे योगाचं शास्त्र असं म्हणतात, तर त्यामध्ये योग हा शब्द वापरलेला आहे. योग या शब्दाचा अर्थ असा होतो की जोडणे, म्हणजे संस्कृत शब्द आहे युज, त्याचा अर्थ होतो जोडणे. तर योग याचं मूळ युज शब्दामध्ये आहे अच्छा. आणि त्याचा अर्थ जोडणे. आता काय जोडणं आहे, तर योगामधून आपल्याला शरीर आणि मनाचं शरीराशी मन जोडायचं आहे, त्याचप्रमाणे आत्म्याला परमात्म्याशी जोडायचं आहे, तर त्याला योग म्हटलेला आहे. म्हणून बरं. योग चित्तवृत्ती निरोध म्हणजे हेच योग शब्दच आपल्याकडे आहे. परंतु आत्ता जे वेस्टर्न कंट्रीजमध्ये हे आपण जे इंग्लिशमध्ये लिहितो YOGA, त्याचा उच्चार आपण योगा असा करतोय, आपण योगा असा करतोय, खरं तर ते योगच आहे. अच्छा. हो. मग आता प्राणजीवा योगालय, प्राणजीवा हे नाव का ठेवलं तुम्ही? काय याच्यामध्ये बरंच म्हणजे ट्रेडिशनल आम्ही काही गोष्टींमधून ते रेफरन्सेस घेतलेले आहेत. जसं की योगामध्ये आता पातंजल योगसूत्र आहे, त्यामध्ये पण प्राणाबद्दल सांगितलेलं आहे. आणि प्राण म्हणजेच आपला व्हायटल फोर्स आपण म्हणतो. आपल्याला जे जीवन जगण्यासाठी जी एनर्जी, जी शक्ती लागते ती बरोबर. प्राणामधून मिळते आणि ह्या प्राणामुळेच तो जीव जिवंत आहे असं आपण म्हणतोय. तर ह्या प्राणाचं त्या जीवाशी झालेलं मिलन आहे आणि मग अच्छा. पुढे जाऊन हा जेव्हा योग साधतो तेव्हा आपलं त्या परमात्म्याच्या जवळ जाण्याचा किंवा आपल्यामध्येच असलेला तो जो परमात्म्याचा अंश आहे त्याची जाणीव करून घेण्यासाठी ही जागा आहे. म्हणून हे प्राणजीवा योगालय. क्या बात आहे. वा. म्हणजे याच्यामध्येच योगचं बरंच आज आपण पॉडकास्टमध्ये जे डिस्कस करणार आहोत ते सगळं त्या प्राणजीवामध्येच येतं असं मला वाटतं. मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की पातंजल योगसूत्रचं तुम्ही म्हणजे BKS अय्यंगार गुरुजींच्या तुम्ही अनुयायी आहात. म्हणजे ती एक शाखा आहे थोडक्यात, किंवा तो एक विचार प्रवाह आहे किंवा योगची पद्धत आहे असं म्हणू आपण. तर असं आपण म्हणतो, याचा अर्थ अजून वेगळं काही आहे का? मग योगाचा वेगळा काही प्रकार आहे का? आहे. आता जसं पातंजल योगसूत्र हे पतंजली महामुनी जे 5,000 वर्षापूर्वी त्यांनी पातंजल योगसूत्र लिहिलं, ज्याला आता आपण इंडियन योगा फिलॉसॉफी असंही म्हणतोय, म्हणजे भारतीय योगशास्त्र. आणि त्यामध्ये पूर्ण 196 सूत्रामध्ये त्यांनी योग म्हणजे काय,
किंवा तो का करायचा आहे आणि कसा करायचा आहे, ते केल्यानंतर काय होणार आहे, याची सगळी माहिती त्यामध्ये दिलेली आहे. ती जरी सूत्र स्वरूपामध्ये असली तरी त्याचा अर्थ त्या अर्थांमधून आपण जाणून घेऊ शकतो की योग म्हणजे नक्की काय आहे. आता हे जे आत्ता आपण एक्सपिरियन्स करतो, जे आत्ता आपली मेंटॅलिटी म्हणा, सायकोलॉजी म्हणा, हे सगळं जे आत्ता आपण एक्सपिरियन्स करतोय तेच 5,000 वर्षापूर्वी पतंजलींनी लिहून ठेवलेलं आहे की हे असं आपलं माणसाचं जीवन असं चालतंय. आता हा एक मार्ग झाला जाणून घेण्याचा, म्हणजे स्वतःबद्दल जाणून घेण्याचा किंवा स्वतःला कोणत्या मार्गाने आपण पुढे नेऊ शकतो ते जाणून घेण्याचं. हा एक पतंजलींनी सांगितलेला मार्ग आहे. त्यामध्ये त्यांनी अष्टांग योग सांगितलेला आहे. तर त्यानंतर पुढे जाऊन हठयोग म्हणून पण एक म्हणजे ती पण एक काय म्हणू शकतो आपण, ह्याला एक मार्ग म्हणू शकतो. हठयोगाचा एक मार्ग आहे की जो खरं तर आदिनाथ शंकरांनी पार्वतीजीला सांगितलेला मार्ग आहे हा. म्हणजे जेव्हा सृष्टीचं निर्माण झालं, मग आता ह्या सृष्टीला जीवित राहण्यासाठी त्यांचं लाईफ म्हणजे जीवन कसं असावं, तर त्यासाठी पण हा म्हणजे कैलास मानसरोवरच्या इथे बसून खरं तर शंकर म्हणजे महादेव शंकरांनी, आदिनाथ शंकरांनी पार्वतीला हा योग सांगितला. आणि त्याच सरोवरामध्ये मत्स्येंद्र ऋषी नावाचे ऋषी जे नवनाथ परंपरामधून आलेले आहेत, म्हणजे तर त्यांनी तिथे मत्स्याच्या स्वरूपामध्ये जाऊन तो जो काही ज्ञान, ते जे ज्ञान दिलेलं आहे, मच्छिंद्रनाथ म्हणताय ना तुम्ही? हा, ओके, हा. सो त्यांनी ते ज्ञान घेतलं आणि तेच मग नवनाथ परंपराने पुढे पुढे येत गेलं, म्हणजे समाजामध्ये मग ते प्रचलित झालं हठ योग म्हणून. आता ह म्हणजे सूर्यनाडी आणि ठ म्हणजे चंद्रनाडी. तर या ज्या आपल्या 2 नाकपुड्या आहेत त्यामध्ये तुमची उजवी नाकपुडी आहे तिला सूर्यनाडी म्हणतो आपण किंवा ह, आणि ठ म्हणजे चंद्रनाडी म्हणजे डावी नाकपुडी, लेफ्ट नॉस्ट्रेल. तर यामध्येच जो श्वास आतमध्ये जातो म्हणजे प्राण जो आतमध्ये जातो, तर त्यामधून त्यांचा म्हणजे तुम्हाला माहित असेल तर छानच आहे, नाही तर थोडंसं मी माहिती देते की डाव्या नागपुडीतून हा आपला थोडासा थंड श्वास आतमध्ये जातो, तर उजव्या नागपुडीने थोडं गरम हवा म्हणजे गरम श्वास आतमध्ये जातो, म्हणून चंद्रनाडी. हो, म्हणून म्हणजे हे लुनार आणि हे सोलार, म्हणजे राईट सोलार आहे आणि लेफ्ट जी आहे ती लुनार आहे. तर यामधून श्वास आतमध्ये जो जातो तो तिथेच म्हणजे ते क्लॉक बसवलंय किंवा एक मशीन बसवलंय म्हणा की तो श्वास तिथेच बॅलन्स होऊन आतमध्ये जातोय. परंतु तरीही आपल्याला आपला श्वास कसा चालू आहे हे माहित नसतं, म्हणजे कोणती नाकपुडी चालू आहे कोणती नाकपुडी बंद आहे माहित नसतं आपल्याला. आणि त्या नाकातून जाणाऱ्या श्वासामुळेच तुमचं फ्लक्च्युएशन ऑफ माइंड आहे असं हठयोग म्हणतंय. म्हणजे पतंजली म्हणतात की चित्तामध्ये जे तुमच्या वृत्ती येतात अनेक, म्हणजे एका विचारामुळे बरेचसे 100 विचार येतात एका विचारामागे, तर हा कन्सेप्ट आहे पातंजली योगसूत्र पतंजलींनी सांगितलेला. आणि हठयोगामध्ये म्हटलंय की तुमचा जो श्वास आहे, प्राण जो आहे आतमध्ये जाणारा, तोच जर का बॅलन्स नसेल तर तुमच्या चित्ताच्या वृत्तीमध्ये फ्लक्च्युएशन्स येतात, म्हणजे वृत्ती बदलतात आपल्या प्रत्येक वेळेला, विचार येत राहतात सतत. तर यालाच आपल्याला बॅलन्स करायचं आहे. मला आत्ता काय आठवलं माहितीये का, बैलगाडी आपण चालवतो ना तेव्हा 2 बैलांचे दोरे आपल्या हातात असतात आणि आपण कंट्रोल करतो, वळवायचं असलं तरी वळवतो, आपल्याला पाहिजे तसं कंट्रोल करता येतं. तर तसं आहे का हे? तसं म्हणायला गेलं तर थोडंसं तुम्ही जवळ आहात, पण हा जो एक कन्सेप्ट आहे मला सांगावंसं वाटेल की भगवद्गीतेमध्ये किंवा कठोपनिषद एक उपनिषद आहे ज्याच्यामध्ये आपल्या शरीराला रथाचं रूपक दिलेलं आहे. आपलं शरीर एक रथ आहे आणि जे तुमचे सेन्सेस आहेत म्हणजे पंच ज्ञानेंद्रिय ज्याला आपण म्हणतो, 2 डोळे, 2 कान, नाक, जीभ आणि त्वचा, हे सतत तुम्हाला काही ना काहीतरी नॉलेज देत असतात. त्यामुळे तुमचे विचार येतात ना, म्हणजे डोळे काहीतरी बघतायत, त्या डोळ्यांना दिसल्यानंतर तुम्ही त्याच्यावर विचार करता. कान काहीतरी ऐकतायत, मग ते कानाने ऐकलं म्हणून लगेच तिथे काहीतरी आवाज येतोय, मग तुमचे कान तिकडे जात आहेत आणि तुम्हाला ते माहिती देत आहेत. तर त्यामुळे विचारांमध्ये सतत तुमच्या काही ना काहीतरी चालू असतं, म्हणजे मनामध्ये सतत विचार येत असतात. जसं की एखादं म्हणजे आता तुम्हाला आधी मी रथाचं रूपक सांगते की ते तुम्ही जे म्हणालात की ते असं आपल्याला त्याला कंट्रोल करायला पाहिजे आणि बरोबर परत मार्गावर आणायला पाहिजे. आता मी कुठेतरी रस्त्याने चाललीये, मला डोळे काहीतरी दाखवत आहेत, तर लगेच मी तिकडे वळतीये, दॅट इज रॉंग. म्हणजे हे चुकीचं आहे ना, म्हणजे तुमचा मार्ग तुम्हाला कुठेतरी पुढे जायचं आहे पण तुम्हाला काहीतरी मध्येच दिसतंय तर तुम्ही तिथे थांबताय किंवा वळताय. तर हे सतत चालू असतं आपल्या चित्तामध्ये.
ओके. सतत तुमचे हे ज्ञानेंद्रिय तुम्हाला काहीतरी सांगत असतात. तर योगामधून आपल्याला हेच करायचंय, की हे जे सगळे सेन्सेस आहेत, जे इकडे-तिकडे सतत म्हणजे मनोजवं मारुततुल्य वेगम पण म्हटलेलं आहे. म्हणजे मन तुमचं जे आहे ते तुमची इंद्रिय जशी धावतात. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम. हां. वातात्मजं वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. असं एक म्हणजे मारुतीचं हो, तुम्हाला हो. माहीत असेल ते माहिती आहे. उदाहरण, की त्यांनी अगदी म्हणजे त्यांना अष्टसिद्धी प्राप्त होत्या. तर त्यांच्यामध्ये हे जे काही कंट्रोल होता ह्या सगळ्यावरती, म्हणजे आता जे म्हणालात, की त्या मार्गावरती जाण्यासाठी जो कंट्रोल हवाय, तो अच्छा. तुमच्या इंद्रियांना कंट्रोल केल्यामुळे येतो. मग त्यामध्ये हे नाक, डोळे सगळ्यासाठी योगामध्ये सांगितलंय, की त्याच्यावरती कंट्रोल कसा आणायचा ओके. आणि मनाला फोकस कसं ठेवायचं. हे दोन्हीमध्ये म्हणजे पातंजल योगसूत्र किंवा पतंजलींनी सांगितलेला योग आणि हठयोगामधून सांगितलेला योग, हं. या दोन्हीमध्ये हेच आहे. फक्त हठयोगामध्ये ह आणि ठ म्हणजे सूर्य आणि चंद्र नाडी याच्यावरती बॅलन्स, आणि पतंजलींनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या चित्ताच्या वृत्तींचा निरोध, वाह! असं आहे. क्या बात है! म्हणजे मग हे भगवान शिवशंकराने किंवा महादेवानी पार्वतीला सांगितलेला हठयोग, बरोबर ना? हो, बरोबर. म्हणून हिमालयात हे योगी हठयोग करतात. हो. वर्षानुवर्षे एका घोर पायावर उभे तपस्या राहतात. करतात. एक हात वर करूनच अगदी. अनेक वर्ष हो, हे हो. होतात. ह्यातनं त्यांना काय प्राप्त होतं? म्हणजे कसं आहे, शेवटी प्रत्येकाचं एम म्हणजे जीवनाचं ध्येय, हं. हे आता जेव्हा उलगडत जाईल हळूहळू, तर ध्येय एकच आहे सगळ्यांचं, स्वस्वरूपाचं ज्ञान करून घेणं. बरोबर. म्हणजे मी कोण आहे, माझा जन्म का झालाय, किंवा इथे येऊन माझं काय काम आहे. हां, हां. तर ह्याचं ज्ञान ज्या त्या पातळीवर होत असतं ज्याला त्याला. बरोबर. हळूहळू सगळ्यांचंच मी जे म्हटलं आता, ते ध्येय तेच आहे. तिकडेच जातो आपण शेवटी. म्हणजे आपल्याला कधी-कधी आपण खूप काम करतो, पण आपल्याला असं सॅटिस्फॅक्शन नसतं. बरोबर. कधी-कधी असं वाटतं, अरे हे सगळं सोडावं. हं. म्हणजे आपल्याला दुसरं काहीतरी ध्येय आहे एवढं नक्की जाणवतं. बरोबर. तर हे ध्येय जे आहे ते गाठण्यासाठी म्हणून मग तिथे काही जण अगदी हिमालयामध्ये जातात. कारण आपण जर मटेरियलिस्टिक लाईफ किंवा आत्ता आपण जे जीवन सोसायटीमध्ये, समाजामध्ये जगतोय, हं. तर यामध्ये बरीच व्यवधानं आहेत. अच्छा. बरीच व्यवधान आहेत. आता तर अगदी म्हणजे इंटरनेटपासून सगळं सोशल मीडिया आहे. त्यानंतर समाज असतो, आपल्या आजूबाजूला आपले नातेवाईक असतात किंवा फ्रेंड्स बरोबर. असतात. तर यामध्ये कसं होतं, आपल्याला जो वेळ त्या साधनेसाठी द्यायला हवा, हं. तो दिला जात नाही. म्हणून मग असे लोकं ज्यांना खरंच त्याची लवकर जाणीव करून घ्यायची आहे अच्छा. किंवा ते ज्ञान घ्यायचं आहे, असे लोकं तपसाधना करतात. आता त्यामध्ये पण काही जण त्या मार्गावर जातात आणि मग त्या मार्गावरती जसं हं. पतंजलींनी सांगितलंय, की 4 पाद म्हणजे जी 196 सूत्र लिहिली त्यांनी, हं. 196 सूत्र. त्यामध्ये 4 पाद आहेत, की पहिलं म्हणजे समाधीपाद, दुसरं म्हणजे साधनपाद, तिसरं विभूती आणि चौथं कैवल्य सांगितलंय. हं. तर यामध्ये जसं की त्या मार्गावर चालायचंय, तुम्हाला कुठे जायचं त्यांनी आधीच सांगितलंय, बरोबर. की समाधी आहे म्हणजे लास्ट स्टेज आहे ती. अष्टांग योगमध्ये पण ती समाधी म्हणून म्हणजे लास्ट स्टेज म्हणजे सेल्फ रिअलायझेशन समाधी. बरोबर. तर त्यानंतर तिथे जाण्यासाठी तुम्हाला काय काय साधनं वापरायची ती त्यांनी सांगितलंय. कोणत्या प्रकारचे योग करा, अष्टांग योग करा, क्रिया योग करा वगैरे असं सांगितलंय. आणि मग नंतर तिथे तुम्हाला काय मिळणार आहे हेही सांगितलंय. म्हणजे काय सिद्धी प्राप्त होणार आहे. अच्छा. म्हणजे साधक साधना करतोय हं. तर त्याला सिद्धी प्राप्त होतीये. ते मिळणारच आहे तुम्हाला. पण जर तुम्ही तिथे थांबलात, ओके. म्हणजे ती सिद्धी प्राप्त, आता त्यामध्ये अष्टसिद्धी सांगितल्यात. तुम्ही हं. कधी जर पुराणं वाचली असतील, म्हणजे जसं महाभारत आणि रामायणही वाचलं असेल, हं. तर त्यामध्ये सुद्धा काही त्यामधले कॅरेक्टर ज्याच्यामध्ये म्हणजे मारुतीचंच एक्झाम्पल देईन हनुमंताचं, की त्यांना जेव्हा विराट दर्शन दाखवायचं होतं, तर तेव्हा म्हणजे अणिमा, लघिमा, गहिमा, महिमा, हं. त्यानंतर ईशित्व, प्राकाम्य, प्रज्ञा, वशित्व असे अष्टसिद्धी दिलेले आहेत. बर. तर त्या प्राप्त होतात असं अच्छा. सांगितलंय. म्हणजे योगाचा तुम्ही अभ्यास पुढे पुढे असा वाढवला, म्हणजे हे अच्छा. तप करायचं असतं. म्हणजे 12 वर्षाचं तप सांगितलं, जे हिमालयामध्ये करू शकतात लोक. हां. आपण नाही. आपण ओके. त्यासाठी योग करत नाही. म्हणजे आता कॉमन मॅन, हो, हो, हो. म्हणजे आपण म्हणजे मी म्हणेन कॉमन मॅन, आपण आपला योग करतो तो साधारण आपली म्हणजे आरोग्य चांगलं राहावं, चांगलं राहावं म्हणून. हां, त्यानंतर म्हणजे आजार जास्त होऊ नयेत आपल्याला, बरोबर. यासाठी करतो.
ते लोक जे आहेत, तुम्ही जे म्हणालात हिमालयामध्ये जाऊन करतात, त्यांना अशा प्रकारच्या सिद्धी प्राप्त होऊ शकतात जर का त्यांनी त्यामध्येच त्यांचं परत जे आयुष्य आहे ते त्या सिद्धींमध्येच घालवलं, तर हां. पुढचा मार्ग कठीण होऊन जातो. अच्छा. पण समजा त्यांनी आयुष्य घालवलं आणि त्यांना ते प्राप्तच नाही झालं, तर त्यांचं आयुष्य व्यर्थ गेलं का त्यात जे मिळवलं ते पण भरपूर आहे असं? जरा थोडासा त्यांना कदाचित. ही जाणीवच नसते. अच्छा. त्याच्यामध्ये कसे आहेत, तुमच्यामध्ये 3 गुण असतात. हं. एक म्हणजे तमस, तामसिकता आपण म्हणतो, राजसिकता आणि मग सत्व, सात्विक गुण, सात्विक. सात्विकता येते. हो. मग यांनी काय केलेलं असतं, एवढं ते तप म्हणजे तापवणे आपल्या शरीराला. अच्छा. तापवणे म्हणजे तुम्ही जर का एखादा माणूस वृक्षासनामध्ये एवढे वर्ष, म्हणजे तुम्ही विचार करा 10 सेकंद तुम्हाला थांबता येतं का वृक्षासनामध्ये? नाही. ते लोक तसे असतात आणि ऊन वारा हां. पाऊसमध्ये असतात. अच्छा. त्रास द्यायचा म्हणजे ताप द्यायचा हा स्वतःला असं. ताप द्यायचा की त्याला सेन्सेशनच राहणार नाही, म्हणजे तुमची सगळी इंद्रिय आतमध्येच जाणार. हो. डोळे बंद असतात, कानी आतला आवाज ऐकत असतात, त्वचेला काही पाऊस पडतोय की काय काही गरम कळत होतंय की थंडी लागते, काहीच जाणीव नसते. अच्छा. तर ते सगळे सेन्सेस आतमध्ये जातात, म्हणजे पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय हे हम्म. सगळं त्या आतल्या त्याला शोधायला गेलेले असतात. ओके. हा, तर ग्रेट. त्यामुळे त्यांना जाणीव नसते की मला काय मिळालं याचीही हां. जाणीव नसते, फक्त सत्व राहतं त्यामध्ये. अच्छा. ग्रेट. मला योग म्हटलं की आपल्याला योगासनं, हो. प्राणायाम, हम्म. ध्यान ह्या हम्म. गोष्टी येतात. हो. हे सगळं आहे एकत्र? हो, आता त्यामध्ये मी म्हटलं ना तुम्हाला मार्ग वेगवेगळे आहेत. हां. म्हणजे तुम्हाला अष्टांग करायचं आहे, हं. तुम्हाला हठयोग करायचं आहे हं. की क्रियायोग करायचं आहे. आता हं. हे ट्रेडिशनल मार्ग आहेत. यानंतर पण अजून मी त्या पुढे जाईन त्या मार्गावर, आत्ता जे समाजामध्ये आहेत हं. तर ते पण सांगेन. पण आधी हे ट्रेडिशनल मार्ग जे आहेत की हठयोग, आणि हठयोगामध्ये सुद्धा काही स्टेप्स म्हणजे पायऱ्या सांगितलेल्या आहेत, कसं जायचंय आपल्याला तिकडे. बरं. तसंच अष्टांग योगामध्ये पण सांगितलेलं आहे. तर अच्छा. अष्टांग योगामध्ये थोडंसं इझी तुम्हाला, आता तुम्ही जे शब्द वापरलेत की आसन, हां. प्राणायाम आणि ध्यान, तर ते शब्द कसे आहेत बघा. पहिलं त्यांनी सांगितलंय यम, नंतर नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी, असे अच्छा. 8 अंग सांगितले. बरं. तर त्यामध्ये त्यांनी पहिले तुमच्यासाठी, स्वतःसाठी, म्हणजे सोसायटीमध्ये तुम्ही कसे असायला पाहिजेत, त्याच्यामध्ये त्यांनी यम सांगितलेत. तुम्ही काय केलं पाहिजे, म्हणजे दुसऱ्याशी वागताना हं. किंवा समाजामध्ये तुम्ही आता कसं वागलं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी सांगितलंय की सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्यचे पण वेगळा कन्सेप्ट आहे, म्हणजे तुम्हाला जे सेलिबसी माहीत असेल त्याच्यापेक्षा खूप छान सांगितलेलं आहे पतंजलींनी, कशा प्रकारची सेलिबसी. बरं. ओके, त्यानंतर त्याच्यानंतर नियम सांगितलेत की शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान, म्हणजे स्वतःसाठी काय फॉलो करायचंय आपल्याला. अच्छा. पहिले सांगितले यम, जे समाजामध्ये वावरताना तुम्हाला कसं राहायचंय, आणि नंतर नियम सांगितले स्वतःसाठी. आणि मग तिसरं अंग आहे आसन. अच्छा. आता आसन सांगताना पण त्यांनी नुसतेच काही व्यायाम, एक्सरसाइज असं सांगितलेलं नाहीये. तर आसनामध्ये त्यांनी सांगितलंय तुम्ही आसन करताना, म्हणजे कुठलंही, आता तुम्ही बसलात तर तेही एक आसनच आहे. हो. आता आपण तर खरं चेअरला आसन म्हणतो, पण आपलं बॉडीचं पोश्चर जे आहे ते आसन आहे. अच्छा. त्यामध्ये त्यांनी सांगितलं स्थिर सुखम आसनम. आसन कसं असावं की ज्याच्यामध्ये स्थिरता आहे आणि सुखकारकता आहे. त्याची डेफिनेशन, व्याख्याच तशी केली आहे, स्थिर सुखम आसनम. त्यानंतर त्यांनी सांगितलं की प्रयत्न, शैथिल्य, अनंत समापत्तीभ्याम, म्हणजे हे जे आसन करता तुम्ही त्यामध्ये पूर्ण एफर्ट्स टाका. आणि ते जेव्हा एफर्टलेस होतील, तर तो एफर्टलेसनेस म्हणजे त्या आसनाची तुम्हाला ती जो इफेक्ट मिळतोय, तर अनंत समापत्ती सांगितलंय. अनंत म्हणजे इन्फिनिटी, म्हणजे असं सुख मिळतं तुम्हाला त्या आसनामध्ये स्टेबल झाल्यानंतर. अच्छा. आणि त्यामुळे अजून फायदा काय होतो, तर ततो द्वंद्वान भिघातः, तर जे सतत आपल्या मनामध्ये असणारं ड्युअल माइंड, म्हणजे द्वैत आहे आपल्या मनामध्ये सतत, की मी हे करू की ते करू, मग हे चांगलं आहे की ते चांगलं आहे, मग मी तसं करायला हवं का, म्हणजे क्वेश्चन्सच आहेत आपल्याला, किंवा तुलनात्मक, हे चांगलं याचा अर्थ ह्याच्यापेक्षा हे चांगलं, हे वाईट म्हणजे त्याच्यापेक्षा ते वाईट. आणि यामध्येच आपल्याला म्हणजे असं कन्फ्यूज स्टेटमध्ये असतो आपण बरेचदा. हो. काय करायला पाहिजे. बरोबर.
किंवा मग आपण काहीतरी वेगळीच मार्ग फॉलो करतो आणि मग काहीतरी त्याचे रिझल्ट वाईट आले की परत आपण अजून मग स्ट्रेस, डिप्रेशन वगैरे वगैरे. तर हेच सगळं दूर होण्यासाठी आसनची प्रॅक्टिस सांगितलेली आहे. अच्छा. ततो धन्वान बिघाता, म्हणजे ड्युअलिटी जी आहे, उगाचच आपल्याला टेन्शन जी आहेत ती कमी करता येतात आसनांच्या प्रॅक्टिसमधून. अच्छा. त्यानंतर त्यांनी प्राणायाम सांगितलाय. मग प्राणायामामध्ये पण आता त्यांनी प्राणायामाचा प्रकार नाही सांगितला, पण त्यांनी सांगितलं की ततोक्षीयते प्रकाशावरणम, ततक्षीयते प्रकाशावरणम. म्हणजे प्राणायामाचा अभ्यास केल्यामुळे काय होणार आहे, तर जो आपल्या आतला अंधकार आहे, अंधार आहे, म्हणजे आपल्याला नॉलेज बऱ्याचशा गोष्टींचं नसतंच. बरोबर. आपण खरं तर म्हणजे रिअल आणि अनरिअल यामध्येच अडकलेलो, म्हणजे खरं काय आहे आणि खोटं काय आहे हेच माहित नाही. इग्नोरन्स आहे आपल्यामध्ये, म्हणजे अज्ञान असतं. आपण काही वेळेला ज्या गोष्टी चिरकाल टिकणाऱ्याही नाही आहेत, पण त्याच्या मागे धावत असतो. आणि जे आपल्याबरोबर, आपलं शरीर जसं धरूया, तर आपले सेन्सेस धरूया, हे सगळं जे आपल्याबरोबर आजीवन राहणार आहे त्याच्याकडे आपलं लक्षच नसतं. आणि अगदी महत्वाचं म्हणजे श्वास, जो आपण पृथ्वी तलावर आहोत तोपर्यंत आपल्याबरोबर राहणार आहे. बरोबर. अशा अनेक गोष्टी असतात की ज्या आपण लहानपणापासून कधीतरी अनुभवल्यात पण त्या नंतर नाही आहेत. पण श्वास हा अगदी जन्मल्यापासून मरणापर्यंत आहे, पण त्याच्याकडेच लक्ष दिलं जात नाही. तर हा जो अंधकार आहे हा प्राणायामातून दूर होतो. ततक्षीयते प्रकाशावरणम. आता प्रकाश म्हणजे नॉलेज आणि आवरण म्हणजे कवरिंग, त्याच्यावरती असं झाकून ठेवलेलं आहे आपण तो अंधार सगळा. म्हणजे त्यामुळे त्याचा प्रकाश, अंधार नाही झाकून ठेवला, आपलं प्रकाश झाकून ठेवलाय. त्यामुळे तो आपल्याला अंधारच जाणवतोय, फक्त प्रकाश आहे आतमध्ये तो जाणवत नाहीये. बरोबर. तर त्याची जर जाणीव करून घ्यायची असेल तर प्राणायाम. म्हणजे श्वास घ्यायला जेव्हा आपल्याला एफर्ट्स घ्यावे लागतील त्यावेळेला आपण त्याच्याकडे लक्ष देणार. असं होतं. आता समाजामध्ये हेच होतंय की अगदीच हार्ट रिलेटेड काहीतरी प्रॉब्लेम आला, ब्लड प्रेशर वगैरे वाढायला लागलं, अगदीच 4 पायऱ्या चढल्यानंतर दम लागायला लागला तर लोक येतात. पण त्याऐवजी जर का श्वासाचा अभ्यास केला आपण, आणि तो पण म्हणजे प्रॉपर मार्गदर्शनाखाली केला तरच. कारण बरेच जण इतके चुकीचे प्राणायाम करतात आणि त्यामधून नसलेले रोग पण येऊ शकतात. अरे बापरे, असं पण आहे? असं आहे. म्हणजे ते सायंटिफिक वेने केलं गेलं पाहिजे. अच्छा. मी प्राणाबद्दल बोलते, म्हणजे प्राण आपलं व्हायटल एनर्जी आहे. जर तोच तुम्ही चुकीचा घेतलात, आता कपालभाती पण लोक करतात. कपालभाती काही प्राणायाम नाहीये, ती एक शुद्धी क्रिया आहे. परंतु लोक अक्षरशः सांगतात मला की 300 कपालभाती करतो. माझ्याकडे आल्यानंतर कपालभातीच्या आधी मी त्यांना त्यांचा श्वासाची जाणीव करून देते. आणि ते असे अक्षरशः आलेले असतात की आता गोळी सुरू झाली, आम्ही एवढं कपालभाती करतो वगैरे. अननेसेसरी लंग्स वरती प्रेशर दिलं जातं. म्हणजे कपालभाती जास्ती असं, म्हणजे बरेच जण सांगतात कपालभाती खूप करा, तर ते चुकीचं आहे. चुकीचं आहे. तुम्ही अननेसेसरी तुमच्या श्वासाला वाया घालवताय. अच्छा. तुमचा श्वास म्हणजेच तुमचं जीवन आहे. बर. टोटल नंबर ऑफ ब्रेथ इज युअर लाईफ स्पॅन. तुमचं जीवनच तुमचे नंबर ऑफ ब्रेथ आहे. ते मी कपालभाती करताना वाया घालवताय अननेसेसरी. एकदम वेगळा, म्हणजे आता जो काही विचार प्रवाह चालू आहे त्याच्या एकदम विरुद्ध लोकांना हे माहित नाही. तेच झालंय की मग आता ते पॉवर योग वगैरे असे काय काय योग आहेत. पॉवर योगा काय आणि नवीनच आलंय ते प्रत्येक जण आपापल्या प्रमाणे करतात, पण त्यामुळे योग डायल्यूट होतोय आणि जे ट्रेडिशनल नॉलेज आहे ते लोकांपर्यंत येत नाहीये. अच्छा. बरं, आता ध्यानावर आपण अजून गेलो नाही. ध्यान बरेच जण आपल्यापैकी करत असतील, मी पण करतो. पण ध्यान म्हटलं की आपल्याला माहिती असते की आपल्या विचारावर आपलं नियंत्रण मिळवता आलं पाहिजे किंवा निर्विचार अवस्थेपर्यंत पोहोचता आलं पाहिजे, समाधी अवस्थेत जाता आलं पाहिजे. पण ते काही होत नाही. उलट ध्यान करायला बसलं की सगळी कामं आठवतात, सगळे हेवे दावे आठवतात, सगळी भांडणं आठवतात, सगळं आठवतं. बरोबर. तर योग, तुमच्या योगशास्त्रामध्ये त्याच्यावर काही टेक्निक सांगितले का की जे? हो, सांगते. आता मी तुम्हाला अष्टांग योग सांगितलं, त्यामध्ये ध्यान हे कितव्या नंबरवर होतं? कितव्या? तो यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि मग समाधी आहे. आता तुम्ही म्हणालात की आम्हाला अगदी समाधीसारखं तिथपर्यंत जायचंय, पण तुम्ही डायरेक्ट 7th आणि 8th ला चाललात. म्हणजे असं 9वी 10वीचा अभ्यास पहिलीतच आहात तुम्ही आणि 9वी 10वीचा अभ्यास करताय, असं झालंय ते. तर त्यामध्ये कसं आहे, पहिले यम नियम, यामध्ये तुमचा आहार विहार, दिनचर्या, ऋतुचर्या हे थोडंसं करेक्ट केलं जातं.
अच्छा. हां, म्हणजे तुम्ही आता साधा एक आपण हे घेऊया, की आज संध्याकाळी जर मी पावभाजी खाल्ली आहे आणि हं. उद्या मला ध्यान करायचंय. काय हं. होईल? काय होईल? तमोगुण वाढेल, तमोगुण विचार वाढेल. वाढतील. करेक्ट. विचार वाढणारच ना. हो. तो जो श्वास आहे त्याच्यामध्ये गॅस जर तुमच्या पोटामध्ये असेल, हां. तर आता प्राणवायू म्हणजे पण एक गॅसच आहे ना. बरोबर. ऑक्सिजन हा एक वायूच आहे हं. आणि तुमच्या पोटामध्ये पण वायू झालाय. हं. आता ह्याचं म्हणजे तुम्ही प्राणायामामध्ये म्हणाल तर पंचप्राणाला आम्ही खूप महत्त्व देतो. त्यामध्ये तुम्हाला जर माहीत असेल तर प्राण, अपान, समान, व्यान आणि उदान हं. हे पंचप्राण. त्यानंतर त्याचे उपप्राण पण आहेत. हे सगळे अच्छा. काम करत असतात आपल्या शरीरामध्ये. आणि मग तुम्ही एक्स्ट्राचं असं जर का काही वातूळ खाल्लं, तर जो बरोबर. काही त्याचे जे फर्मेंटेशन म्हणा किंवा त्याचं जे डायजेशन बिघडलं, की मग तुम्हाला हे त्रास होणार आहेत. मग तो श्वास कुठेतरी जाणार, मग कुठेतरी दुखणार, मग तुम्ही ते हलणार, म्हणजे तुम्ही जे ध्यानाला बसलेले आहेत ते तुमची तपस्या भंग होणार. भंग होणार. हां. तर त्यासाठी हे आधी यम, नियम, आसनामधून तुमची दृढता वाढते. शरीराची बरोबर. स्ट्रेंथ वाढते. एवढा वेळ तुम्हाला स्पाईन सरळ ठेवून बसायचंय. हां. जरी लोकांना पद्मासनामध्ये आता तर हल्ली असेच चेअरवर वगैरे बसून करतात ध्यान. काही हरकत नाही. पाठीचा कणा सरळ ठेवणं हे गरजेचं आहे. पण जर बरोबर. का तुमची तेवढी शरीराची तयारीच नसेल, कॅपॅसिटीच नसेल, हं. तर तुमचा स्पाईन सरळ राहणारच नाही. हं. मग तर तुम्ही तिथे वाकणार. मग श्वास खरं तर काय करायचं असतं म्हणजे ध्यानामध्ये तुमचा फोकस हवा असतो. बरोबर. फोकस टू डिफोकस असं म्हटलंय. म्हणजे आता ओंकार ध्यान करतात काही जण. हं. तर तुम्ही ओंकाराचं चित्र बघाल, त्याच्यावर फोकस कराल, अगदी सगळे सेन्सेस तिथे एकवटाल आणि मग हळू तिथून तो तुमचा फोकस काढला जातो. म्हणजे बरोबर. ध्यान लागतं. म्हणजे आधी धारणा सांगितली आहे हं. आणि मग त्याच्यानंतर ध्यान आहे. पण लोकं तेच होतं प्रॉब्लेम कॉमन मॅन तुम्ही म्हणालात. तर हां. त्याचं सांगते की ते डायरेक्ट मग मला हे आसन करायला वेळ नाहीये, मला प्राणायाम करायला वेळ नाहीये, मला हे काही यम-नियम माहीतच नाहीयेत. मग मी जाणार डायरेक्ट बसणार फक्त ध्यानाला. पण तुमची फिजिकल कॅपॅसिटी, मेंटल कॅपॅसिटी, व्हायटल कॅपॅसिटी यू डोंट नो. म्हणजे आपण ध्यानधारणा म्हणतो त्याच्याऐवजी धारणा ध्यान असं म्हणायला पाहिजे का? धारणा ध्यान तर आहेच. होय हो ना? येस. पहिले धारणाच आहे. हां. धारणाच नसेल, तुम्ही कोणतंही काम घेतलं तर त्याचं आधी प्लॅनिंग कराल ना, बरोबर. तरच तुम्हाला सक्सेस मिळणार आहे हो. त्यामध्ये. तुम्ही काहीच प्लॅनिंग नाही केलं, डायरेक्ट अटेम्प्ट केला. माईट बी असं होऊ शकतं 100तल्या एखाद्या वेळेला की तुम्हाला तिथेही सक्सेस मिळेल. बरोबर. पण तो टिकणारा नसू शकतो. कारण तुमचा बेस रेडी नव्हता. नव्हता. हां. मग योग हा असं म्हणू शकतो का, की तो परिपूर्ण व्यायाम आहे किंवा योग कशासाठी की आपल्याला नाही मसल्स तुमचा आता मिळवण्यासाठी? व्यायामावर एवढा फोकस काय माहित नाही मला. हां. पण योग ही एक लाईफस्टाईल आहे, जीवन पद्धत आहे. बरं. ज्याच्यामध्ये म्हणजे तुमच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीजही होणार आहेत. म्हणजे मी आत्ताचपासून अष्टांग करतीये. तर त्यामध्ये तुमची फिजिकल ॲक्टिव्हिटी कॉमन मॅनसाठी आपण विचार करू. हं. अगदीच हिमालयामध्ये जाणारे नसतील, कारण ते हठयोग करतात मी तुम्हाला आधीच म्हटलं. तर जर का आपल्यासारखे लोकांना म्हणजे आत्ता जे येणारे स्ट्रेस, डिप्रेशन, एन्झायटी याच्यापासून म्हणजे तणावापासून जर मुक्ती पाहिजे असेल, हं. तर नक्कीच योगमध्ये व्यायामसुद्धा होतो. तुमचं लाईफस्टाईलच एवढी इम्प्रूव्ह होते, की अच्छा. तुम्हाला म्हणजे झोपेचे प्रॉब्लेम जर असतील तेही सॉल्व्ह होतात. हं. डायजेशनचे प्रॉब्लेम्स असतील तेही सॉल्व्ह होतात. त्याचप्रमाणे आता छोटे-छोटे एकदम व्हायरल इन्फेक्शन वगैरे, सर्दी, खोकला वगैरे यासारखं. बरं. तर जर का तुमचा ब्रेथ चांगला झाला, तर तुम्हाला हे जे छोटे-मोठे प्रॉब्लेम्स आहेत हे येणार नाहीत. म्हणजे तुमचं आरोग्य पूर्ण चांगलं राहणार आहे आणि जर आरोग्य चांगलं असेल, तर तुमचं जे काही प्रोफेशन असेल, हं. तर आता तुम्हाला हे कनेक्टच करायचं झालं, तर पहिलं म्हणजे मी सांगेन समत्वम योग उच्यते. किंवा अजून एक हठयोगामध्ये सांगितलंय, की चले वाते चले चित्तम. तुमचा श्वास जसा चालतो, तसंच तुमचं माइंड चालत असतं. बरोबर. तुम्ही कधी एखाद्या वेळेला हायपर झाला, तर तुमचा श्वास बघितलाय का? हो. खूप फास्ट फास्ट होतो. होत असतो. होत बरोबर. असतो. का? तर तुमच्या मनामध्ये तर खूप विचार आलेले आहेत. ते प्रेशर वाढवतात. त्यामुळे आणि सर्क्युलेटरी सिस्टम आणि रेस्पिरेटरी सिस्टम हे एकत्र काम करतं. त्यामुळे अच्छा. तुम्हाला त्याचंही सायंटिफिकली कनेक्शन आहेच, पण फिलॉसॉफिकल पण कनेक्शन आहे. अच्छा. चले वाते चले चित्तम. वात म्हणजे वायू. शरीरामधला वायू जसा काम करेल, हं. तसंच तुमचं माइंड काम करणार आहे. तो फास्ट झाला, की तुमचं माइंड पण फास्ट काम करणार आहे. अच्छा. त्यामुळे हे जर म्हणजे मानसिक तणाव जो असतो,
तो कमी करायचा असेल, इव्हन शारीरिक म्हणजे कायिक वाचिक मानसिक हे तिन्हीवर सुद्धा याचा चांगला उपयोग होतो योगाचा. मोक्ष मगाशी आपण जे बोलत होतो ना, मोक्षप्राप्ती, जसं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये भक्ती मार्गानं आपण म्हणतो की मोक्षप्राप्ती होऊ शकते बरोबर. किंवा ज्ञान मार्गानं होऊ शकते, योग मार्गानं पण होऊ शकते. हो, कैवल्यच तर सांगितलंय ना. म्हणजे पातंजल योगसूत्र आपण एकच ग्रंथ घेऊ, योगाचे अनेक ग्रंथ आहेत, त्यामधलं एक पातंजल योगसूत्र मी आता ह्या सेशनमध्ये आपण घेतलाय की त्यामध्ये पण त्यांनी लास्ट अध्याय जो सांगितलाय तो कैवल्यच आहे. कैवल्य प्राप्ती किंवा मोक्ष हे सेम, सॅल्वेशन, लिबरेशन हे म्हणजे सेमच आहे. कैवल्य म्हणजेच ती लास्ट स्टेज जिथे आपण म्हणजे असं म्हणतात की भगवद्गीतेप्रमाणे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून आपल्याला बाहेर पडायचंय. सो बर्थ, लाईफ अँड रिबर्थ या सायकल, हे चक्र आहे, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी म्हणजेच मोक्ष म्हणतो ना आपण. बरोबर. म्हणजे मोक्ष कन्सेप्ट तोच आहे. तर तेच सांगितलंय पतंजलींनी सुद्धा. तर हा योगातून पुढे तुम्हाला जसं मी म्हटलं की सात्विकतेकडेच जातो आपण, आपल्यामध्ये सत्वच राहतं. आता तुम्हाला माहित असेल तर मोक्ष म्हणजे मी आता जसं म्हटलं की जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून आपल्याला बाहेर पडायचंय. का हे जन्म मृत्यूचा फेरा असतो? तर आपली कर्म म्हणजे काहीतरी इकडे काहीतरी केलं, एव्हरी ऍक्शन हॅज इट्स इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन असा लॉ आहे. बरोबर. तर त्या लॉ प्रमाणे जर आपण बघितलं तर तुम्ही आत्ता जी काही कर्म करता त्याचं फळ तुम्हाला लगेचच मिळतं. चांगली कर्म केली तर चांगलं आहे, नाहीतर ते कुठेतरी अॅक्युम्युलेट होऊन राहतं जर चुकीचे कर्म असतील तर, आणि कधीतरी ते बाहेर पडतं, मग ते भोग वगैरे याचं अजून खूप फिलॉसॉफीमध्ये सांगितलेलं आहे. अच्छा. हो, म्हणजे मोक्ष सिद्धांत ह्याच्यावरती खूप मोठं म्हणजे बोलू शकतो आपण, एवढं आहे. पण येस, योगामधून ती योगाची पण फायनल स्टेज तीच आहे, मोक्ष. अच्छा. पण आता आपण जो सोसायटीमध्ये योग करतो, हा म्हणजे आता आपण समाजामध्ये बघतोय, तर हा आपली हेल्थ चांगली राहावी, जी WHO ने सांगितलेली आहे ती हेल्थ चांगली राहावी. आणि म्हणजे त्याच्यामध्ये तेच आहे, परत मानसिक, शारीरिक, होलिस्टिक हेल्थ सांगितली आहे, स्पिरिच्युअल. नाहीतर प्रश्न सतत असतात सगळ्यांना, म्हणजे हे असं का, माझ्या बाबतीत असं का, म्हणजे स्ट्रेस, एन्झायटी, हे डिप्रेशन सगळ्यांना आहे. तर त्याच्यातून बाहेर पडायचंय आणि आपल्याला जीवन जगायचंय चांगल्या प्रकारे, त्यासाठी योग नक्कीच चांगला आहे. मला असं लक्षात आलंय की योग आपल्या शरीरावर अंतर्बाह्य काम करतो, आपल्या मनावर काम करतो, आपल्या श्वासावर काम करतो, आपल्या पर्सनॅलिटीवर काम करतो, त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांवर पण काम करतो. बरोबर बरोबर म्हणू शकतो. बरोबर, अगदी. वा, म्हणजे एवढं तरी मला इथंपर्यंत आल्यानंतर कळलं. खूप आपली डीप चर्चा चालू आहे. जराशी वेगळा प्रश्न विचारतो, म्हणजे आता समारोपाकडेच येताना असं म्हणेन, तुमचा मुलगा पण स्पोर्ट्समध्ये आहे ना, काहीतरी खेळतो ना? बास्केटबॉल खेळतो. कितवीला आहे? त्याचं आता ग्रॅज्युएशन झालं आणि शिक्षण कम्प्लीट झालं. हो. बर. आणि काय करतो मग आता तो आता बास्केटबॉल कोच म्हणून काम करतो. तो बास्केटबॉल कोच आहे? हो. परत एकदा सांगा, काय करतो तो? तो आता बास्केटबॉल कोच आहे. आधी माहिती असतं तर संतूरची स्पॉन्सरशिप घेतली नसती का आपण पॉडकास्टला? मला हा पंच घ्यायचा होता. चला, ठीक आहे. खूप सविस्तर, मला असं वाटतं की एका पॉडकास्टमध्ये न संपणारा विषय आहे. पुढचा पॉडकास्ट कदाचित आपण ह्या पॅरेंटिंगवरच करावा असं मला वाटायला लागलं की त्या आता तो बास्केटबॉल कोच झाला आहे, तर इथंपर्यंतचा त्याचा प्रवास ही पण एक इंटरेस्टिंग गोष्ट असणार आहे. बघूया पुढं कसं प्लॅन होतोय. तुर्तास आज जे तुम्ही काही ज्ञान दिले ना, ते माझ्यासाठी नवीन होतं. मी तरी पहिल्यांदाच ऐकलं आणि आपल्या अनेक प्रेक्षकांनी या गोष्टी पहिल्यांदाच ऐकल्या असतील. तर तुमच्या अगदी मनापासून धन्यवाद. थँक्यू सर, थँक्यू. मला पण इथे संधी मिळाली, थँक्यू. आणि स्वनिर्मिती हे चॅनल जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आजचा पॉडकास्ट तुम्हाला आवडला असेल, त्यात काही तुमचे प्रश्न असतील किंवा काही तुम्हाला जर वाटलं असेल, नवीन मिळालं असेल, तर कमेंटमध्ये जरूर सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा, हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.